नमस्कार, मी वैद्य धनंजय जोरी। आज आपण एका खूप महत्त्वाच्या विषयावरती बोलणार आहोत। आपण बऱ्याच वेळा ऐकतो की पावसाळ्यामध्ये पंचकर्म करायला हवं, पण ते कोणतं करायचं आणि का करायचं हेच आपल्याला माहीत नसतं। त्यामुळे आपण त्याकडे सहज दुर्लक्ष करतो। आयुर्वेदानुसार वमन, विरेचन, बस्ती, रक्तमोक्षण आणि नस्य असे 5 कर्म सांगितलेले आहेत। या पंचकर्मापैकी एक कर्म म्हणजे बस्ती, जी पावसाळ्यामध्ये फार महत्त्वाची असते आणि ह्याचे भरपूर फायदे सर्वांमध्ये दिसतात। तर ह्याच बस्तीबद्दल आपण आता माहिती करून घेऊया। सर्वप्रथम आता आपण हे जाणून घेऊयात की बस्ती नावाचं जे कर्म आहे हे आपण का करायचं। आयुर्वेदानुसार 3 दोष सांगितलेले आहेत जे आपलं शरीर योग्य प्रकारे चालवत असतात। ते म्हणजे वात दोष, पित्त दोष आणि कफ दोष। जोपर्यंत हे दोष चांगल्या स्थितीमध्ये असतात तोपर्यंत आपलं शरीर सुरळीतपणे सर्व काम व्यवस्थित करू शकतं। ज्या क्षणी काही कारणास्तव हे दोष दूषित व्हायला लागतात किंवा खराब होतात किंवा त्यांचे जे योग्य प्रमाण आहे त्याच्यापेक्षा जास्त ते वाढू लागतात किंवा कमी होऊ लागतात, त्या क्षणापासून आपल्या शरीरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आजार निर्माण व्हायला सुरू होतात। जर आता आपण पाहायला गेलो, वात दोष म्हणजे हवा। ही हवा शरीरामध्ये सर्वात जास्त प्रमाणामध्ये शरीरातल्या मोठ्या आतड्यामध्ये तयार होत असते आणि हेच वाताचं मुख्य घर आयुर्वेदानुसार मानलं जातं। तिथूनच तो वात दोष सर्व शरीरामध्ये पसरत असतो आणि शरीरातील विविध प्रकारचे जे कार्य आहेत ते आपल्या शरीराला करता येतात। जसा हा दोष दूषित झाला, वेगवेगळे आजार निर्माण व्हायला सुरू होतात, वेगवेगळी दुखणी व्हायला सुरुवात होतात आणि हाच वात दोष आत्ता चालू असलेल्या पावसाच्या वातावरणामुळे, थंड वातावरणामुळे जास्त प्रमाणात दूषित होत असतो। म्हणून हा दूषित झालेला दोष आपल्याला शरीराबाहेर मुळासकट काढण्यासाठी बस्ती हे पंचकर्मातील एक कर्म आपल्याला जास्त मदत करत असतं। म्हणून पावसाळ्यात सर्वात जास्त वात दोषाची चिकित्सा करण्यासाठी बस्ती हे पंचकर्म केलं जातं। तर आता आपण पाहूयात की बस्ती कोणी करायला हवी। सर्वप्रथम आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की नास्ति शूलम विना वाता, म्हणजे कुठल्याही प्रकारचं दुखणं वात दोष दूषित झाल्याशिवाय होत नाही। मग हा वात दोष दूषित झाल्यानंतर भरपूर प्रमाणात वेगवेगळे आजार होत असतात। पाळीच्या दरम्यानचं दुखणं असेल, वेगवेगळ्या प्रकारचे सांधेदुखी असेल किंवा गर्भधारणा होत नसेल, असे वेगवेगळ्या प्रकारचे त्रास हे वात दोषामुळे होत असतात। ज्या व्यक्तींना हे त्रास सतत त्रास देत असतील तर त्यांनी बस्ती करणं योग्य आहे। दुसरी गोष्ट, ज्यांना काहीच त्रास नाही, पण जसं की आपण पाहतो की गाडीला आपण वर्षातून एकदा सर्व्हिसिंग करतो, त्यामुळे ती गाडी वर्षभर सुरळीत चालते, सारखं आपल्याला गॅरेजमध्ये तिला न्यावं लागत नाही किंवा ती खराब होते। त्याच प्रकारे शरीराची शुद्धी सुद्धा वर्षातून एकदा आपण करून घ्यायला हवी। मग ही शुद्धी कशी करावी, तर जवळच्या आयुर्वेदिक वैद्याकडे जाऊन तुमचं योग्य प्रकारे नाडी परीक्षण करून घेणं, पचनशक्तीचं परीक्षण करून घेणं आणि प्रकृतीचं परीक्षण करून घेणं, या 3 मुद्द्यांनुसार आपल्याला जे योग्य प्रकारे पंचकर्म सूट होतं त्या वैद्याच्या सल्ल्यानुसार ते पंचकर्म करून घ्यावं आणि आपलं निरोगी आयुष्य सुखाने जगावं। धन्यवाद।